राजापूर अर्बन बँकेच्या 103व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अनुषंगाने बँकेच्या सभागृहामध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी त्यांनी बँकेच्या चढत्या आलेखाची माहिती दिली। यावेळी व्हाईस चेअरमन विवेक गादीकर, संचालक जयंत अभ्यंकर, संजय ओगले, प्रकाश कातकर, दीनानाथ कोळवणकर, प्रसाद मोहरकर, प्रतिभा रेडीज, सीईओ शेखर कुमार अहिरे, लेखपाल रमेश काळेंसह आदी पदाधिकारी उपस्थित होते। आपल्या बँकेच्या 103व्या वर्षाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू व दूरचित्र वाहिन्यांचे प्रतिनिधी यांचे पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत। आपण बँकेचे कार्यवृत्त नेहमीच सकारात्मक व यशस्वीरित्या सादर केले आहे। त्यामुळे जनसामान्यांमध्ये बँकेबद्दल विश्वास निर्माण होऊन बँकेच्या लौकिकासह विविध उपक्रमांची माहिती मिळत आहे। यापुढील आपल्या बँकेचं प्रगती किंवा बँकेचा परिस्थिती आर्थिक स्थिती याबद्दल आपले सीईओ अहिरे साहेब तुम्हाला माहिती देतील। धन्यवाद। नमस्कार। 103 वर्षाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे। पत्रकार परिषदेला उपस्थित सन्माननीय चेअरमन अनामिका मॅडम, व्हाईस चेअरमन आमचे गादीकर साहेब, सर्व संचालक मंडळ आणि सर्व पत्रकार बंधूंनो, प्रथमतः आपल्याकडे बँकेची आर्थिक स्थिती दिलेलीच आहे, परंतु काही ठळक गोष्टी मी सांगतो आणि त्यानंतर आपल्याकडनं काही जी प्रश्नावली येईल त्याचं निराकरण आपण करू। मार्च 2020 आणि मार्च 2024 हा लेखाजोखा आपण केलेला आहे। तर कायम सभासद आपले 23,000 होते मार्च 2020ला। 2024ला आता ते 29,464 आहेत आणि आता 30,000च्या वर गेलेले आहेत। वसूल भाग भांडवल किंवा इतर जी आर्थिक स्थिती आहे ती दरवर्षी 20% आपण टार्गेट ठेवतो आणि जवळजवळ 17 ते 18% म्हणजे 17 ते 18% आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे। बघा, वसूल भांडवल आपलं 5,92,00,000 होतं 2020ला मार्चला, आता ते 11,23,00,000 झालेलं आहे। राखीव निधी आपले 13,65,00,000 होते, ते आता 26,22,00,000 झालेले आहे। ठेवी आपल्या 244 कोटी होत्या मार्च 2020ला, ते 473 म्हणजे जवळजवळ आता 11 केलं तर 480 पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत। कर्ज आपली त्या 2020ला 150 कोटी होती, ती आता जवळजवळ 300 कोटीपर्यंत झालेली आहे। गुंतवणूक आपली 95 लाखाची होती, ती आता 195 कोटीची होती, ती 166 कोटीची आपली गुंतवणूक झालेली आहे। सीडी रेशो आपण जो 60-65च्या दरम्यान ठेवायला लागतो तो आपण 63% जवळजवळ ठेवलेला आहे। बाकीचे प्रमाण 2%च्या खाली आपण कायम ठेवतो, ते 1.62 ठेवलेले आहे। ढोबळ NPA हे प्रमाण 2020ला 1.46 होतं, ते 1.23 ठेवलेलं आहे। निव्वळ NPA गेले 12 वर्ष आपला 0% आहे। प्रायोरिटी सेक्टरला रिझर्व्ह बँकेने आता प्रायोरिटी सेक्टर आणि विकत सेक्टरला काही हे दिलेलं की किती % तुमचं कर्ज व्हायला पाहिजे, त्याप्रमाणे आपण 79% जवळजवळ प्रायोरिटी सेक्टरला कर्ज दिलेलं आहे आणि विकत सेक्टरला 30% कर्ज दिलेलं आहे। ढोबळ नफा जो मार्च 2000ला 4,39,00,000 होता, तो आता 5,88,00,000 झालेला आहे आणि निव्वळ नफा जो 2 कोटी होता तो आता 3,22,00,000 इथे झालेला आहे। हे निव्वळ नफ्याचे खेळत्या भांडवलाचे प्रमाण हे 0.62% आहे, जे 0.50च्या वर असणे आवश्यक आहे। कॉस्ट ऑफ डिपॉझिट आपण डिपॉझिटवर किती हे देतो, खर्च करतो, तर तो 6.84 या 2020ला होता, तो आता आपण 6.59च्या खाली आणलेला आहे। CRR आपण 13.54 राखलेला आहे। कर्मचारी संख्या अनेक सभासदांची मागणी होती की जे कर्मचारी आपण प्रोफेशनवर ठेवले त्यांना परमनंट करायचं, त्याप्रमाणे आपण यावर्षी परमनंट केलेले आहेत। ती संख्या आता 75 झालेली आहे। असं असताना आपण प्रति कर्मचारी ठेवीत किंवा प्रति कर्मचारी बिझनेस जो आहे तिथे कुठेही कमी होऊ दिलेला नाही आहे। जो 510 होता 2020ला, तो आपण 631 केलेला आहे आणि 319 प्रति कर्मचारी जो कर्ज होती ती 3,97,00,000 एवढे हे केलेले आहे।
प्रति कर्मचारी व्यवसाय हा 8 कोटी 40 मधून 10 कोटी 28 लाख एवढा केलेला आहे आणि गेली अनेक वर्ष बँक ही 10% लाभांश देते. यावर्षी ऑडिट वर्ग आपल्याला मिळालेला आहे. खेळते भांडवल आपलं 270 कोटी होतं, जे 2020ला होतं ते आता 522 कोटी झालेलं आहे आणि एकूण व्यवसाय 395 कोटी होता, तो 771 कोटी आपल्याला झालेला आहे. यानंतर रिझर्व्ह बँकेने काही 2015 साठी सर्क्युलर आलं आणि नॉर्म्स ठरवले की एखादी सक्षम बँक कशी करावं लागेल. तर त्याच्यामध्ये त्यांनी क्रायटेरिया ठरवले. तो पहिला आहे जो भांडवल पर्याप्तता निधी CRAR म्हणतात त्याला, तो 10% वर असणं आवश्यक आहे. तो आपला 13.54 आहे. ग्रॉस NPA हा 7% आत असणं आवश्यक आहे. तो आपला 1.23 आहे आणि नेट NPA हा जर 3% आत असणं आहे तो आपला 0% आहे. त्याच्यानंतर गेली 3 वर्ष सतत बँक प्रॉफिटमध्ये असणं गरजेचं आहे. गेली अनेक वर्ष आपली बँक प्रॉफिटमध्येच आहे. त्याच्यानंतर CRR म्हणजे कॅश रिझर्व्ह आणि स्टॅट्युटरी लिक्विड रिझर्व्ह याच्यामध्ये कुठलाही डिफॉल्ट आपला आतापर्यंत कधी आलेला नाही आहे. 2 प्रोफेशनल डायरेक्टर आपल्या इथे आहेत जे रिझर्व्ह बँकेला अपेक्षित आहे की कोर बँकिंग सोल्युशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. CBS ज्याला म्हणतोय ते आपण परिपूर्ण केलेलं आहे. आपण DC आणि DR साईड, DC साईड आपण आपली मुंबईला आहे आणि लवकरच DR साईडही आपण क्लाउडवर आपण शिफ्ट करतोय. त्यानंतर कुठल्याही प्रकारची आपल्याला पेनल्टी किंवा हे रिझर्व्ह बँकेचं हे या गेल्या अनेक वर्षामध्ये बँकेला हे झालेलं नाही आहे. या वर्षी आपल्याला सगळ्या तरतुदी केल्यानंतर 3 कोटी 22 लाखाचा नफा झालेला आहे. त्याला रिझर्व्ह बँक आपले फूड नियम याला अनुषंगाने आपण सगळ्या तरतुदी केल्या आहेत आणि सभासदांना 10% म्हणजे जवळजवळ 1 कोटी 2 लाख एवढा आपण डिव्हिडंड यावर्षी सूचित केलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.